पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट. पनवेल महापालिकेची स्थायी समितीची सभा सोमवारी महापालिकेच्या सभागृहात झाली. या सभेत घनकचरा व्यवस्थापन सिडकोच्या ठेकेदाराकडून करून घेण्यास आणि घनकचरा वाहतुकीसाठी वाहने खरेदी करण्याच्या मागील दोन सभेत स्थगित ठेवलेल्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली. ही सभा स्थायी समिती सभापती मनोहर म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. पनवेल महापालिकेच्या सभागृहात झालेल्या स्थायी समिती सभेचे अनेक प्रस्तावांवर चर्चा होऊन त्यांना मंजुरी देण्यात आली. यामध्ये पनवेल महापालिका हद्दीतील कचरा उचलण्यासाठी ठेकेदाराची नेमणूक होईपर्यंत सिडकोच्याच ठेकेदाराला कचरा उचलण्यास परवानगी देण्याचा प्रस्ताव या सभेत 9-6 मंजूर झाला. तसेच कचरा उचलण्यासाठी घंटागाड्या खरेदी करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला असून या गाड्यांवर GPS प्रणाली बसवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पालिका हद्दीतील रस्ते दुरुस्ती करण्यासाठी 2 ठेकेदाराची नेमणूक करण्यासाठी सभेत मंजुरी देण्यात आली. यावेळी स्थायी समिती सदस्य तेजस कांडपिळे, अमर पाटील, आरती नवघरे, प्रमिला पाटील, सीता पाटील, ऋषाली वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते.